सध्या उन्हाळा सुरू आहे. सर्वांनाच थंड पिण्याची इच्छा होते आणि हे थंड जर आरोग्यवर्धक असेल तर त्याची मजा काही औरच असेल. सर्वांनाच आवडेल असं कैरीपणा आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत. तर चला तर पाहूया कसं बनवायचं कैरीपणा. सर्वप्रथम येथे आपण 3 कैऱ्या स्वच्छ धुवून घेत आहोत आणि धुवून घेतल्यानंतर त्याचा देठाचा भाग आहे तो आपण नीट काढून घेऊ जेणेकरून चीक लागणार नाही. आता या तिन्ही कैऱ्या आपल्याला गॅसवर उकडून घ्यायच्या आहे. साधारण कुकरमध्ये 3 शिट्ट्या करून घेऊ. अशा प्रकारे आपल्या कैऱ्या छान उकडल्या आहेत. याला थोडं थंड होऊ देऊ. थंड झाल्यानंतर यातील पाणी काढून घेऊ. आता आपल्याला याचा फक्त पल्प वेगळा काढायचा आहे. हे सर्व करण्यापूर्वी आपण हात स्वच्छ धुवून घेत आहोत. साधारणतः 3 कैऱ्याचा आपला एवढा पल्प एकत्र झाला आहे. 3 कैऱ्याच्या पल्प पासून आपण 5 ते 6 ग्लास पन्ह बनवू शकतो. येथे मी 1 वाटी साखर ॲड करत आहे. कैरी किती आंबट आहे त्यानुसार आपण साखर ॲड करू शकतो. साखरेऐवजी तुम्ही गुळही वापरू शकता. इथे मी चवीनुसार मीठ ॲड करत आहे, अगदी चिमूटभरच. येथे तुम्ही काळा मिठाचा पण वापर करू शकता. येथे मी पिठी साखर टाकत आहे ज्यामध्ये वेलची पूड बारीक केलेली आहे. वेलचीमुळे आपल्या याला एक खूप छान फ्लेवर येईल आणि हे सर्व मिश्रण आपल्याला छान मिक्स करायचे आहे. साखर मीठ सर्व एकत्र एकजीव होऊ द्यायचे आहे. येथे मी मिक्सर वापरले नाही आहे कारण जर मिक्सरमध्ये मिश्रण बारीक केले तर याचा रंग बदलेल. तर अशा प्रकारे आपले तयार झाले आहे कैरीपणे. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.